सर्वांना हरे कृष्ण. आज आपण पहिला अध्याय शिकणार आहोत, अर्जुन विषाद योग. तर आता भगवद्गीता म्हणजे काय? भगवद्गीता म्हणजे आनंद घन, षड ऐश्वर्याने परिपूर्ण, चराचराने वंदन केलेल्या परम पुरुषोत्तम साक्षात भगवान श्री कृष्णांची दिव्य वाणी आहे. आता ही जी भगवद्गीता आहे ही अर्जुनाला सुमारे 5000 वर्षांपूर्वी सांगितली गेली आहे, पण आज देखील ती किती योग्य आहे हे जेव्हा तुम्ही शिकाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल. तर आता ही जी भगवद्गीता आहे किंवा ही कृष्णाच्या कमल मुखातून निघालेली वाणी जी आहे ही, याचा तुम्ही जर अभ्यास केला तर तुम्हाला इतर कोणतीही उपनिषदे, पुराणे, वेद, कुठलीही पुस्तकं उघडावी लागणार नाही. सगळ्या उपनिषद, वेद या सर्वांचा सार या भगवद्गीतेमध्ये आहे. आणि ही जी कृष्ण जो आहे आता त्याला ब्रह्म, इतर देव देवता, इंद्र, रुद्र, मरुद्गण हे सगळे ज्याचं गायन करतात त्या श्रीकृष्णांची दिव्य वाणी आज आपण त्याच्याच कृपेने ऐकणार आहोत. तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही अध्याय जसे चालू होतील तसे सोडून जाऊ नका. तुम्ही कनेक्टेड राहा. आणि आज उद्या जर असं तुम्हाला इतकं इंटरेस्टिंग नाही वाटणार, पण 4-5 दिवस झाले की तुम्हाला खूप इंटरेस्ट निर्माण होईल. तर आता आपण चालू करूया. ही जी या भगवद्गीतेमध्ये जे श्लोक आहेत ते खूप मधुर आहेत, नादमय आहेत. आणि त्याचबरोबर जेव्हा तुम्ही कृष्णाची आश्चर्यकारक वचने आणि मधुर वचने जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा एखादा माणूस झोपेतून खाडकन जेव्हा डोळे उघडतो आणि त्याला सगळं दिसतं, त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा आपले डोळे कृष्ण उघडणार आहे, आपल्याला सांगणार आहे की तुम्ही तुमचं काय चुकतंय, तुम्ही कसं जीवन जगला पाहिजे. तर आता जास्त न बोलता आपण चालू करूया. प्रथम मी मंगलाचरण म्हणते आणि मंगलाचरण झालं की हा अध्याय चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आता आपण ज्यांच्या आनंदासाठी भगवद्गीता मी तुम्हाला सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही 1 तास बसून भगवद्गीता ऐकणार आहात, तो आनंद खरोखर राधा आणि कृष्णाचा आहे. तर प्रथम त्यांना
आपण नमस्कार करूया. जिकडनं आहात तिकडनं नमस्कार करा, त्यांचे आशीर्वाद घ्या आणि मग आपण चालू करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात भगवद्गीता लिहून ठेवलेली आहे, तर त्यांना सुद्धा साष्टांग नमस्कार करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया आणि हा अध्याय चालू करूया. या सर्व स्लाइड्स नामानिष्ठ प्रभूजींनी केलेल्या आहेत आणि मला प्रेमा माताजींनी ट्रेनिंग दिलंय. त्या दोघांनाही मी नमस्कार करते आणि हा अध्याय चालू करते. आमचे को होस्ट ऍडमिन्स जे आहेत आणि टेक्निकल टीम आहे त्यांना मनापासून धन्यवाद. ते जर माझ्या मदतीला आले नसते तर मी हा वर्ग घेऊ शकले नसते. तर आता आजचा पहिला दिवस आहे म्हणून आपण इस्कॉनचे फाउंडर आचार्य भक्ती वेदांत अभय चरण श्रील प्रभुपाद यांच्याबद्दल थोडासा जाणून घेऊया. त्यांना प्रेरणा कुठून मिळाली, त्यांनी भगवद्गीता का लिहिली, तर हे आपण सगळं जाणून घेऊया. परत एकदा तुमचं सहर्ष स्वागत करते. तर आता इकडे श्रील प्रभुपाद यांचा जन्म कलकत्त्यामध्ये 1 सप्टेंबर 1896 या साली झाला. त्यांचं कुटुंब अगदी शुद्ध वैष्णव कुटुंब होतं. त्यांच्या वडिलांचं नाव होतं गौर मोहन डे आणि त्यांच्या आईचं नाव होतं रजनी देवी आणि दोघेही अगदी कृष्ण भक्त होते. त्यांच्या घरचं वातावरण पण कसं होतं, अगदी धार्मिक वातावरण होतं. त्यांच्या घरी अजिबात काही नॉनव्हेज किंवा चहा कॉफी सुद्धा घेत नसे आणि ते काय खात असे, फक्त कृष्ण प्रसाद. त्यांचे वडील श्रील प्रभुपादांचे वडील जे होते ते एक कपड्याचे व्यापारी होते. त्यांचं एक कापडाचं दुकान होतं आणि रोज दुकान बंद करून ते घरी आल्यावर पहिल्यांदा श्रीमद भागवतम, मग चैतन्य चरितामृत वाचायचे, मग जप करायचे, जप केल्यानंतर आरती करायचे आणि मगच जेवायचे. तर लहानपणापासून श्रील प्रभुपादांवर हे संस्कार घडत गेले. एक दिवस जेव्हा श्रील प्रभुपादांचा जन्म झाला तेव्हा ज्याप्रमाणे आपल्या सर्व लोकांमध्ये परंपरा असते की आपण एका ज्योतिषाला बाळाची पत्रिका करायला सांगतो, तर त्याचप्रमाणे यांच्या पण आई वडिलांनी श्रील प्रभुपादांची पत्रिका करायला एका ज्योतिषाला सांगितलं आणि त्यांनी त्या ज्योतिषाने भविष्यवाणी केली. अगदी एक स्पेसिफिक प्रेडिक्शन केलं. ते म्हणजे काय की हा जो मुलगा आहे हा जेव्हा 70 वर्षाचा होईल तेव्हा तो 7 समुद्र पलीकडे जाईल आणि तिकडे भागवत धर्माचा प्रसार करेल आणि 108 कृष्ण मंदिरांची स्थापना करेल. आणि हे ऐकून दोघांनाही आई वडिलांचा आनंद गगनात मावेना. आणि गौरमोहन डे कसे होते, आपल्या मुलासाठी त्यांच्यामध्ये वैष्णव गोल्स होते. म्हणजे माझा मुलगा जो आहे तो खूप मोठा कृष्ण भक्त व्हावा, तो शुद्ध वैष्णव व्हावा, त्यांनी भागवत धर्माचा प्रसार करावा, असे त्यांच्या मनामध्ये श्रील प्रभुपादांबद्दल काही गोल्स होते की असं असं माझ्या मुलांनी करावं. आणि श्रील प्रभुपादांना लहानपणापासून त्यांनी तसं वळण सुद्धा लावलं होतं. अगदी लहान असताना कडेवर घेऊन दोघेही आई वडील त्यांना दररोज त्यांच्या घराच्या समोरच राधा कृष्ण मंदिर होतं, त्या मंदिरामध्ये ते श्रील प्रभुपादांना अगदी लहान बाळ असल्यापासून घेऊन जात असे. आता त्यांच्या घरी स्वामी देखील
खूप येत असे. प्रत्येक स्वामी आला की गौर मोहन डे आपल्या मुलाला त्यांच्या समोर करायचे आणि त्या मुलाला श्रील प्रभुपादांना सांगायचे की या स्वामींना नमस्कार कर आणि त्या स्वामींना सांगायचे तुम्ही माझ्या मुलाला एकच आशीर्वाद द्या की तो शुद्ध वैष्णव होऊ दे. आणि ते सगळे स्वामी खूप प्रेमाने त्याला आशीर्वाद द्यायचे. तर हे असं त्यांचं जीवन चालू होतं. आता श्रील प्रभुपाद जेव्हा 5 वर्षाचे झाले तेव्हा त्यांनी हट्ट केला आणि ही तुम्हाला पहिली स्लाइड दिसते आणि हट्ट केला आणि वडिलांना सांगितलं की आपलं जे समोर राधाकृष्ण मंदिर आहे तिकडे जशी रथयात्रा करतात तशी मला माझी रथयात्रा करायची आहे. मग असं म्हटल्यानंतर ते वडील म्हणाले बरं. ते कुठलाही हट्ट करत असे ना हे त्यांचे वडील होते ते म्हणायचे बरं चालेल. म्हणून त्यांनी एक हातगाडी आणली, सजवली, फुलं हार घालून छान असा रथ सारखा केला आणि त्याच्यावर श्री जगन्नाथ, बलदेव आणि सुभद्रा देवी यांचे अर्च विग्रह ठेवले आणि श्रील प्रभुपादांनी आपल्या बालमित्रांना, शेजार पाजार त्या सर्व मित्रांना बोलवलं, त्यांच्या आयांना बोलवलं आणि चांगलं टाळ, मृदुंग वाजवत ते त्यांच्या घरातून गल्लीच्या टोकापर्यंत घेऊन गेले आणि ही 8 दिवस रथयात्रा साजरा केली. आणि परत घरी आल्यानंतर ते काय करायचे, ज्या बायका होत्या त्या छान काहीतरी खाऊ करायचे आणि या आणि प्रसाद दाखवून या सर्व मुलांना ते खायला द्यायचे. तर अशा तऱ्हेने त्यांनी ही रथयात्रा केली. आता मोठे झाल्यानंतर ते स्कॉटिश चर्चमध्ये त्यांनी BA केलं आणि त्यांचे विषय होते इंग्लिश, फिलॉसॉफी आणि इकॉनॉमिक्स. तर हे जे विषय होते त्यांचे त्यांना ते पास झाले परंतु त्यांनी ती डिग्री घेतली नाही कारण त्यावेळेला गांधीजींची नॉन कोऑपरेशन मुवमेंट किंवा बॉयकॉट ऑफ फॉरेन गुड्स ही जी चळवळ होती ही चालू होती. त्यामुळे ते गांधीजींवर खूप प्रभावित झाले होते आणि त्यांच्याच कॉलेजमध्ये 1 वर्ष त्यांना सिनियर नेताजी होते, सुभाषचंद्र बोस. त्यांची सुद्धा ते भाषणं ऐकायचे आणि ते असे एक श्रील प्रभुपाद एक स्पिरिटेड राष्ट्रवादी होते, नॅशनलिस्ट होते. त्याच्यामुळे ते खूप ऐकायचे आणि एका बाजूला घरी त्यांचं सगळं जप आणि सगळं वाचन चालू होतं. एक दिवस त्यांच्या घरी त्यांचा मित्र आला आणि त्याला श्रील प्रभुपादांना त्यांनी सांगितलं की तू आज माझ्या बरोबर चल, आपण इकडे आपल्या शहरामध्ये एक खूप मोठे स्वामी आले. तर श्रील प्रभुपाद म्हणाले की नको, मला कुठल्याही स्वामींना भेटायचं नाहीये, माझ्या घरी रोज स्वामी येत असतात. तर त्या मित्रांनी खूप आग्रह केला आणि त्याचा ऐकून ते त्या मित्राबरोबर स्वामींना भेटायला गेले. तर हे जे स्वामी तुम्हाला या स्लाइड मध्ये दिसतात यांचं नाव भक्ती सिद्धांत सरस्वती. तर त्यांना भेटायला गेले आणि भेटायला गेल्यावर त्यांना नमस्कार केला. आपण कुठलेही स्वामी आले की त्यांना नमस्कार करतो आणि मग ते बसायच्या अगोदर, आसनावर बसायच्या अगोदर ते स्वामी म्हणाले, भक्ती सिद्धांत सरस्वती म्हणाले की तू खूप चांगला शिकलेला मुलगा दिसतोयस, तू भागवत धर्माचा प्रसार का नाही करत? आपल्याकडे केवढं साहित्य आहे परंतु ते साहित्य सर्व हिंदी, बेंगॉली आणि संस्कृत मध्ये या 3च भाषांमध्ये आहे. तू पाश्चात्य देशात जा आणि सगळ्या ग्रंथांचा इंग्लिश मध्ये अनुवाद कर आणि आपला जो भागवत धर्म आहे हा या भागवत धर्माचा सगळीकडे प्रसार कर.
मग आता जेव्हा श्रील प्रभुपादांनी हे ऐकलं तेव्हा त्यांना असं वाटलं की हे मी इकडे आलो, माझी पहिलीच भेट आहे, अजून मी बसलो पण नाही, बसता बसताच मला त्यांनी असा आदेश का केला. आणि त्यांना जरा आश्चर्य वाटलं की एकदम हे मला असं का सांगतायत की तू प्रसार कर. म्हणून श्रीला प्रभुपादांनी त्यांच्याकडे जवळजवळ 2 तास आर्ग्युमेंट केली, वादविवाद केला की इकडे आता तुम्ही भागवत धर्माचा प्रसार करा म्हणून तुम्ही मला सांगताय, पण इकडे माझा ऐकणार कोण आहे. इकडे तर आपला जो भारत आहे तो इंग्रजी सत्तेखाली आहे आणि त्याच्यामुळे इकडे कोणीही ऐकणार नाहीये. आणि या इंग्रजी सत्तेमध्ये भागवत धर्माचा प्रसार तुम्ही म्हणताय करा म्हणून. मग भक्ती सिद्धांत सरस्वती म्हणाले की कृष्ण भावना भावी जीवन जगण्यासाठी आपल्याला आपल्या देशातली जी पॉलिटिकल सिच्युएशन आहे त्याच्यावर अजिबात अवलंबून राहावं लागत नाही. आणि कृष्ण भावना भावी जीवन हे इतकं महत्वाचं आहे, जणू काही ही एक इमर्जन्सी आहे आणि त्यांना कोणी कुठलं गव्हर्नमेंट आलंय याच्यावर ते बिलकुल अवलंबून राहत नाही. मग आता हे म्हटल्यानंतर त्याला श्रील प्रभुपादांना असं वाटलं अरे म्हणजे हे जे म्हणतायत हे बरोबर आहे. पुढे भक्ती सिद्धांत सरस्वती म्हणाले की एक लक्षात ठेव की ही जी सगळी हे जे सरकार जे आहे, कुठलंही सरकार हे तात्पुरतं आहे, पण कृष्ण भावना भावी जीवन हे शाश्वत सत्य आहे. कुठलंही सरकार, कुठलीही डेमोक्रेसी असू दे, कुठलंही राजकारण असू दे, काही असू दे, त्यांनी मानव समाजाचा कधीच उद्धार होत नाही. आणि खरं जर तुला समाज कल्याण करायचं असेल तर तुला हे जे तुझं जीवन आहे या जीवनाच्या हे जे टेम्पररी किंवा अनित्य जीवन आहे त्याच्या पलीकडे जाऊन तुला विचार करायला पाहिजे. आणि खरं सरकार ते आहे जे मानवाचा उद्धार करतं, जे त्यांना त्याच्या पुढच्या जन्मासाठी एक त्यांच्याकडून प्रिपरेशन करून घेतं आणि त्या जीवात्म्याचं कृष्णाबरोबर काय नातं आहे हे समजावून सांगतं. याच्यातच मानव जीवनाचा उद्धार आहे. आणि मग असं सांगितल्यानंतर त्यांनी भगवद्गीतेचा 18व्या अध्यायामधला 66वा श्लोक म्हणून दाखवला. आणि असं म्हणून दाखवल्यावर त्यांनी श्रील प्रभुपाद काही प्रतिउत्तर देऊ शकले नाही. जणू काही या वादविवादामध्ये श्रील प्रभुपादांचा पूर्ण पराभव झाला. आता ते जेव्हा फिरले आणि घरी गेले तेव्हा आता ते जे राष्ट्रवादी होते, अगदी स्पिरिटेड नॅशनलिस्ट होते, ते खूप कमी झाले आणि आता ते अध्यात्मवादी जास्त झाले. आणि घरी गेल्याबरोबर ते या भक्ती सिद्धांत सरस्वतींचा विचार करू लागले, अरे हे काय, हे माझ्याकडे काय बोलले हे खरं आहे. खरोखर हे जे कुठलंही सरकार जे आहे ते तात्पुरतं आहे आणि ते कधीच मानव उद्धार किंवा मानवाचा खरं कल्याण कशात आहे हे जाणत नाही. आणि मग असा विचार करायला लागल्यावर त्यांनी त्याच्या मित्रांना विचारलं हे कुठल्या मठामध्ये राहतात आणि मला यांच्या मठामध्ये घेऊन जा. आणि मग ते त्यांच्या मठामध्ये जाऊ लागले, त्यांची पुस्तकं वाचू लागले. आणि ही जी त्यांची पहिली भेट होती तेव्हा श्रील प्रभुपाद 26 वर्षाचे होते. 1922 मध्ये हे पहिल्यांदा भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर यांना भेटले. आणि मग त्याच्यानंतर जवळजवळ 11-12 वर्षांनी 1933 या साली त्यांनी भक्ती सिद्धांत सरस्वतींकडून दीक्षा घेतली. तोपर्यंत
ते त्यांच्या मठात जात होते, त्यांची प्रवचनं ऐकत होते, इतर जे त्यांचे शिष्य आहेत त्यांच्याकडे बोलत होते, त्यांची पुस्तकं त्यांनी वाचली आणि मग त्याच्यानंतर जवळजवळ 11 वर्षांनी त्यांनी दीक्षा घेतली. आता जेव्हा भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर ब्रह्मलीन झाले किंवा 1936 या साली भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरांनी आपली लीला या पृथ्वीवर संपवली आणि त्याच्या अगोदर 1 महिना श्रील प्रभुपादांनी त्यांना एक पत्र लिहिलं. पत्रामध्ये त्यांनी विचारलं की मी कोणत्या प्रकारची सेवा करू आपल्या आश्रमासाठी अथवा तुमच्यासाठी. आणि त्यांना भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर त्यांची प्रवचनं, त्यांची पुस्तकं खूप आवडली होती. मग त्यांनी 2 आठवड्यानंतर पत्र लिहिलं की माझी पूर्ण खात्री आहे की तू इंग्लिशमध्ये खूप छान लोकांपर्यंत भागवत धर्माची जी मूल्य आहेत ती सांगू शकशील. तर माझी खूप इच्छा आहे की तू पाश्चात्य देशात जा आणि आपल्या भागवत धर्माचा प्रसार कर आणि कृष्ण ज्ञान दे. असं झालं. मग त्याच्यानंतर हे भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर ब्रह्मलीन झाले. मग त्याच्यानंतर आता इकडे श्रील प्रभुपादांना असं वाटलं की आता यांनी माझ्या गुरुंनी सांगितलंय म्हणून मी थोडा भागवत धर्माचा प्रसार पहिल्यांदाच आपल्या भारतात करीन. या गुरूंचा आदेश काय होता, तू अमेरिकेला जा, पाश्चात्य देशात जा. मग त्यांनी इकडेच झांसीमध्ये, ही जी तुम्हाला स्लाइड दिसते या स्लाइड मध्ये त्यांनी पहिलं प्रवचन केलं. अनेक लोक आली, त्यांनी ऐकलं, वा वा खूप छान तुम्ही सांगितलं असं म्हटलं. पण त्या पुढे त्या इतर लोकांनी त्यांना विचारलं नाही किंवा रिस्पॉन्ड केलं नाही किंवा सांगितलं नाही आणि आम्हाला सांगाल का किंवा आणि प्रवचन घ्याल का, काही नाही. त्याच्यामुळे मग त्याच्यानंतर त्यांनी भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूरांनी काय सांगितलं, हे जे त्यांनी सांगितलं होतं की पाश्चात्य देशात जा, हे त्यांनी निर्धार केला की आता माझ्या गुरूंच्या आदेशाचं मी पालन करणार. म्हणून त्यांनी 1959 या साली त्यांनी संन्यास घेतला आणि संन्यास घेतल्यानंतर ते वृंदावनामध्ये शिफ्ट झाले. श्री श्री राधा दामोदर मंदिर इथे राहून त्यांनी अनुवाद चालू केला. आणि जेव्हा त्यांनी तिकडे राहून पुस्तकं लिहिली, सगळी लिहिली, आता ती छापायची. तर छापण्यासाठी ते दिल्लीला येत असे आणि दिल्लीला स्वतः ते जे काय छापलेलं आहे त्याचं प्रूफ रिडिंग करायचं, त्याचं डिस्ट्रीब्युशन करायचं, हे ते स्वतः करत असे. त्यांनी पहिलं मॅगझिन जे छापलं ते बॅक टू गॉड हेड हे त्या मॅगझिनचं नाव होतं. आणि इकडे या स्लाइड मध्ये तुम्हाला दिसताय श्रील प्रभुपाद ते सर्व जणांना सांगतायत की मी लिहिलेलं जे मॅगझिन आहे ते तुम्ही वाचा. तर असं करून स्वतः ते बुक डिस्ट्रीब्युशन, मॅगझिन डिस्ट्रीब्युशन करत होते. मग 1965 या साली 13 ऑगस्ट या साली जलदूत नावाच्या जहाजावरून ते अमेरिकेसाठी रवाना झाले. आता जेव्हा ते अमेरिकेला गेले तेव्हा त्यांच्या खिशामध्ये फक्त 40 रुपये होते. त्यांनी 2 ट्रंका घेऊन आपल्या बरोबर ते गेले होते. एका ट्रंकेमध्ये त्यांनी अनुवाद केलेलं सगळं साहित्य होतं. ते सुद्धा खूप जास्त नव्हतं. भागवताचे पहिले 3 खंड होते, भगवद्गीता होती आणि इतर पुस्तकं होती. हे एक ट्रंक. आणि दुसऱ्या ट्रंक मध्ये त्यांचं थोडस सामान होतं, त्यांचा राईस कुकर होता आणि असं लागणारं साहित्य होतं.
तर अशा तऱ्हेने ते 1965 या साली जलदूत नावाच्या जहाजावरून रवाना झाले. हा प्रवास खडतर होता. कसं त्यांना तिकडे हा प्रवास करता करता त्यांना 2 हार्ट अटॅक्स आले. तरीही त्यांचा निर्धार होता की मी अमेरिकेला जाणार आणि माझ्या गुरुच्या आज्ञेचं पालन करणार. 2 हार्ट अटॅक्स आल्यानंतर सुद्धा ते घाबरले नाही, डगमगले नाही. एके दिवशी त्यांना रात्री स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये त्यांना कृष्ण दिसला. कृष्ण त्यांचं जहाज ओढत होता. हे बघितल्यावर त्यांची खात्री पटली की आता मला काहीही होणार नाही आणि हे जे भागवत धर्माचा प्रसार आहे, माझ्या गुरूंची जी आज्ञा आहे ती आता त्याच्यामध्ये कोणी येऊ शकणार नाही. तर इकडे त्यांनी पहिल्यांदा जो त्यांनी संकीर्तन केलं ते टॉम्किन्स स्क्वेअर पार्क न्यूयॉर्क मध्ये केलं. हे शिपवरून जेव्हा ते जहाजावरून गेले तेव्हा ते प्रथम बॉस्टनला उतरले आणि मग तिकडे त्यांना इंडियामध्येच माहित होतं की न्यूयॉर्क हे खूप मोठं शहर आहे अमेरिकेमधलं आणि त्यांची इच्छा होती की आपण न्यूयॉर्कला जाऊन या धर्माचा प्रसार तिथनं चालू करूया. म्हणून ते न्यूयॉर्क मध्ये गेले. थोडे दिवस बॉस्टन मध्ये राहिले. न्यूयॉर्क मध्ये गेल्यावर त्यांनी टॉम्किन्स स्क्वेअर पार्क नावाच्या बागेमध्ये ते रोज दुपारी 2 ते 5 बसायचे. आपला मृदुंग घेऊन बसायचे आणि ते हरे कृष्ण संकीर्तन करायचे. आणि हा माणूस काय बोलतोय, हरे कृष्ण हरे राम, हे ऐकण्यासाठी काही लोक तिकडे जमायचे आणि त्यांना आवडायचं आणि ते त्यांना विचारायचे की तुम्ही हे काय म्हणताय. आणि शिला प्रभुपाद त्यांना शांतपणे सगळं व्यवस्थित सांगायचे. ज्या लोकांना कृष्ण कोण आहे माहित सुद्धा नव्हता, हे जे ज्ञान आहे ते ज्ञान, कृष्ण ज्ञान हे त्यांना त्या पार्क मध्ये बसून द्यायचे. मग हळूहळू काही लोक त्यांच्या बरोबर संकीर्तन करू लागले आणि असं करत मग त्यांनी त्या लोकांना सांगितलं तुम्ही तुमच्या मित्रांना नातेवाईकांना घेऊन या. असं करून त्यांची जी ही संकीर्तन मुव्हमेंट आहे ही सर्वत्र अमेरिकेभर पसरली. ते जिकडे जातील तिकडे ते नेत्यांना भेटायचे. तिकडचं जे सरकार होतं त्यांना भेटायचे. त्यांना खूप इच्छा होती की जर नेत्यांनी माझ्याकडून भगवद्गीता समजून घेतली तर ते जे राज्य करतील ते राम राज्य होईल आणि सर्वत्र शांती आणि आनंद नांदेल. त्यांनी अनेक पुस्तकांचा अनुवाद केला. त्याच्यामुळे उपनिषद पुराण जी आहे ती आज आपल्याला वाचता येतात सोप्या शब्दात. हे त्यांचं पहिलं मॅगझिन बॅक टू गॉड हेड. हा, आता ही त्यांची टाइमलाईन आहे. मी जरा साऊंड शेअर करते. कृष्णा पृष्ठाया भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने नमः विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्यादेशतारिणे. 12 वेळेला त्यांनी पृथ्वी भ्रमण केलं. हा, आता ज्यांच्या आनंदासाठी मी भगवद्गीता सांगते त्या श्री राधा गोविंदांना आपण इकडनं साष्टांग नमस्कार
करूया. हे इस्कॉन मँगलोरचे श्री श्री राधा गोविंद आहेत. जर तुम्ही कधी मँगलोरला गेलात तर हे आमचे मंदिर अध्यक्ष आहे नामानिष्ठ प्रभूजी, त्यांना जरूर भेटा. आणि हे जे इस्कॉन मँगलोर मंदिर आहे हे सध्या कोकोनट गार्डन रोड, टोलगेट, काद्री इकडे आहे. तुम्हाला सहज तुम्ही गुगल मॅपवर इस्कॉन मँगलोर घातलं तरी तुम्हाला डायरेक्शन्स मिळतील. आता भगवद्गीता हे एक महाकाव्य आहे ज्यामध्ये आपल्या सर्व समस्यांची उत्तरं आहेत. महात्मा गांधींनी हा एक आध्यात्मिक शब्दकोश मानला होता आणि हे संपूर्ण ग्रहावरील अनेक नेत्यांसाठी प्रेरणादायी पुस्तक आहे. श्रीला प्रभुपादांना महात्मा गांधी खूप आवडायचे. ते त्यांची भाषणं ऐकायचे आणि विशेष करून म्हणजे महात्मा गांधी रोज भगवद्गीता वाचायचे. त्याच्यामुळे त्यांना महात्मा गांधींबद्दल आदर होता. बरं, ते वाचायचे भगवद्गीता आणि ते तसे राहायचे सुद्धा. म्हणजे एवढे मोठे नेते असून त्यांनी कधी दारू घेतली नाही, स्मोकिंग केलं नाही किंवा त्यांचा वेश सुद्धा साधा होता. सूट बूट कपडे वगैरे असे, ते टाय वगैरे अशा वेशात ते कधीच नव्हते. तर श्रील प्रभुपादांचं एक मी छोटीशी तुम्हाला गोष्ट सांगते की श्रील प्रभुपाद जेव्हा आपल्याला 1947 मध्ये जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला श्रील प्रभुपादांनी बघितलं की स्वातंत्र्य मिळून सुद्धा किती दंगल चालू आहे, हिंदू मुसलमानांची दंगल चालू आहे आणि किती जणांचे प्राण गेले आणि सर्वत्र दुःखच आहे. तर त्यांनी 7 डिसेंबर 1947 या तारखेला त्यांनी महात्मा गांधींना पत्र लिहिलं श्रील प्रभुपादांनी आणि त्या पत्रामध्ये लिहिलं की तुम्ही त्वरित राजकारणातून रिटायर व्हा आणि तुम्ही माझ्याकडे या अथवा तुम्ही भगवद्गीतेचा अभ्यास चालू करा किंवा माझ्याकडे या आणि आपण भगवद्गीतेवर विवेचन करू. मग हे आता तुम्हाला माहिती आहे की मोठमोठे नेते म्हणजे काय, पत्र पोचत नाही किंवा पोचलं जरी ते उघडलं जात नाही. आणि त्यांनी एक स्पेसिफिक भविष्यवाणी केली होती श्रील प्रभुपादांनी की तुम्ही इमिजिएटली जर पॉलिटिक्स मधून रिटायर झाला नाही तर मात्र तुम्हाला निंदनीय मरण येईल. यू विल डाय अन इनग्लोरियस डेथ. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला माहितीच आहे 30 जानेवारी 1948 काय झालं हे तुम्हाला माहिती आहे. मग त्याच्यानंतर श्रील प्रभुपादांचं जेव्हा पत्र उघडलं आणि वाचलं तेव्हा इतरांना समजलं की ही त्यांनी भविष्यवाणी केली होती आणि ते खरं ठरलं. हे अल्बर्ट आइन्स्टाईन आहे, त्यांनी सुद्धा गीतेचा अभ्यास केलेला आहे. आता आपण इस्कॉन मधलीच भगवद्गीता किंवा भगवद्गीता जशी आहे तशी हीच का वाचायची. तुम्ही जर मार्केटमध्ये गेला, बाजारात गेला, दुकानात गेला, तुम्हाला 600, 700, हजारो प्रत दिसतील भगवद्गीतेचे. मग हीच भगवद्गीता का वाचायची. तर ज्याप्रमाणे आपण फोन जेव्हा चार्ज करतो, केबल जर तुटलेली असेल तर तो चार्ज जो आहे तो फ्लो होत नाही आणि आपला सेलफोन जो आहे तो चार्ज होऊ शकत नाही. अगदी त्याचप्रमाणे इकडे गुरु परंपरा आहे. या गुरु परंपरेत ज्ञान जे आहे ते अखंडितपणे प्रभुपादांपर्यंत आलंय आणि ते ज्ञान श्रील प्रभुपादांनी आपल्याला दिलेलं आहे. तर ही जी परंपरा आहे गुरु शिष्य परंपरा, हे जे ज्ञान आहे भगवद्गीतेचं ज्ञान कृष्णाने प्रथम ब्रह्मदेवाला दिलं.
ब्रह्मदेवानी नारद मुनींना दिलं आणि असं करून मग ते श्रील प्रभुपादांपर्यंत आलं. ज्याप्रमाणे चार्ज अखंड जेव्हा फ्लो होतो तेव्हा आपला सेलफोन चार्ज होतो, त्याचप्रमाणे हे जे ज्ञान आहे हे यथार्थ रीतीने त्या जो ज्ञानाचा प्रवाह आहे तो आपल्यापर्यंत पोचतो. आणि मग असं ज्ञान जेव्हा मिळतं तेव्हाच आपल्या मनाचं रूपांतर होतं. जोपर्यंत तुमच्या मनाचं रूपांतर होत नाही, अनर्थ जात नाही, तोपर्यंत तुम्ही कितीही नाम घ्या, तुम्ही कितीही वाचा, त्याचा परिणाम होऊ शकत नाही. पण जेव्हा हे ज्ञान तुम्ही आत्मसात कराल, तुम्ही वाचाल, समजून घ्यायचा प्रयत्न कराल, तेव्हा मात्र तुम्हाला जाणवेल की हे किती आश्चर्यकारक आहे आणि किती माझ्यामध्ये बदल होत आहेत हे तुम्हाला स्वतःला जाणवेल. गीता हा एक विशाल ग्रंथ आहे. तुम्हाला 18 दिवसामध्ये काही पूर्ण प्रत्येक श्लोक समजून घेता येणार नाही, कारण एकच तास आहे. पूर्ण गीता समजून घ्यायला तुम्हाला कमीत कमी 1.5 वर्ष 1 वर्ष तरी लागेल. त्याच्यामुळे आता आपण फक्त महत्वाचे श्लोक आहेत ते बघणार आहोत. आता इकडे कोणी किती श्लोक म्हटलेले आहे ते. कृष्णाने 575, अर्जुनाने 83, संजयने 41 आणि धृतराष्ट्राने एकच श्लोक म्हटलेला आहे. आता भगवद्गीतेमध्ये कुठले टॉपिक्स आहेत, कशावर चर्चा केलेली आहे, तर 5 गोष्टी आहेत: ईश्वर, जीव, प्रकृती, काळ आणि कर्म. आता आपल्या हिंदू धर्मामध्ये किती देवदेवता आहेत, मग ईश्वर नेमका कोण आहे हे भगवद्गीतेत सांगितलंय. मग जीव कोण आहे, जीवाचं आणि ईश्वराचं नातं काय आहे. प्रकृती ही कोण आहे आणि ही जीवाला काय करते किंवा हिचे परिणाम जीवावर कसे दिसून येतात हे आपण बघणार आहोत. काळ आणि कर्म काय आहे हे पण बघणार आहोत. त्यातले हे जे पहिले ईश्वर, जीव, प्रकृती आणि काळ हे नित्य आहेत किंवा अनंत आहेत आणि कर्म जे आहे हे तात्पुरते किंवा अनित्य आहे. कर्म आपण बदलू शकतो. आता ईश्वर कोण आहे, ईश्वर म्हणजे श्रीकृष्ण आहे. ईश्वर हा श्रीकृष्ण का, हे उत्तर तुम्हाला भगवद्गीतेत समजणार आहे. प्रकृती म्हणजे काय की इकडे तुम्हाला जी माया आपण म्हणतो किंवा दुर्गा, ही आपल्यावर 3 गुण जे आहेत त्या गुणांनी ती आपल्याला बद्ध करत असते. तर ही प्रकृती आपल्याला कशी बद्ध करते हे तुम्हाला पुढच्या अध्यायात समजणार आहे. मग जीव म्हणजे काय, जीव म्हणजे फक्त मानवच जीव आहेत का, नाही, पशु पक्षी किंवा देव देवता हे सुद्धा जीव आहेत. हे मी तुम्हाला परत पुढच्या अध्यायात सांगणार आहे. काळ म्हणजे काय हे तुम्हाला 11व्या अध्यायात समजणार आहे. आणि कर्म म्हणजे काय, जेव्हा आपण कुठलंही कार्य किंवा कुठलंही कर्म करतो आणि परिणाम रूपी जेव्हा आपल्याला एक शरीर मिळतं त्याला म्हणतात कर्म. तर हे पण आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. आता अर्जुन हा कृष्णाचा सखा होता आणि तो खूप मोठा, खूप श्रेष्ठ भक्त होता. मग अर्जुनाचा भ्रमनिरास आणि भ्रमाचे स्वरूप ही श्रीकृष्णाची मांडणी समजली पाहिजे. कृष्णाची योजना होती म्हणून अर्जुन गोंधळलेला होता आणि तो गोंधळलेला असल्यामुळे अर्जुनाने सांगितलं मी युद्ध करणार नाही. आणि मग कृष्ण त्याच्याकडे जे काही सांगतो, जे काही बोलतो त्याला आपण भगवद्गीता म्हणतो. तर भगवद्गीतेचा प्रथम श्रोता जरी अर्जुन असेल तरी ती आपल्यासाठी बोलली गेली आहे हे लक्षात ठेवा.
आता अर्जुनाला युद्ध करायचं नव्हतं, म्हणून अर्जुन कृष्णाला सांगतो की तू माझा रथ दोन्ही सेनांच्या मध्ये घेऊन चल, मला सेनांचं निरीक्षण करायचंय. आणि कृष्ण अर्जुनाचा ऐकतो आणि मग तो रथ जेव्हा मध्ये घेऊन जातो तेव्हा अर्जुन पहिल्यांदा आपली कारणं सांगतो, मला युद्ध का करायचं नाही. कृष्ण शांतपणे ऐकतो आणि मग त्याच्यानंतर परिणाम रूपी भगवद्गीता बोलली जाते. प्रत्येक प्रवास एका पायरीने सुरू होतो. गीतेच्या गूढ वादाचा प्रवास सुरू करूया. परत एकदा तुमचं स्वागत आहे. पण गीता ऐकण्या अगोदर आपण गीता महात्म्य ऐकूया. आवाज येतोय का माताजी? गीता महात्म्या गीता शास्त्रम् इदं पुण्यं या पठेत् त्रयतः पुमान् विष्णुपदम् अवाप्नोति भयशोकादिवर्जितः गीताध्ययनशीलस्य प्राणायामा परस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्मा कृतानि च मलनिर्मोचनं पुंसा जलस्नानं दिने दिने सकृद्गीताम्भसि स्नानं संसारमलनाशनं गीतसुगीतकर्तव्या किं मन्ये शास्त्रविस्तरे या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्मादिनिःसृता भारतामृता सर्वस्वं विष्णोर्वक्त्रद्विनिःसृतं गीता गङ्गोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनन्दना पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत् एकं शास्त्रं देवकी पुत्रगीतम् एको देवो देवकी पुत्र एव एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा. आता आपण एका श्लोकाचा अर्थ बघूया. गीता काय येते तर सर्व उपनिषदो गावो दुग्धा गोपाल नंदना पार्थो वत्स सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्. सर्व उपनिषदे जी आहेत त्याची तुलना एका गायी बरोबर केलेली आहे आणि दोहन करणारा जो आहे तो कोण आहे? कृष्ण. कुठला? कोण कृष्ण? जो नंद महाराजांचा मुलगा आहे. अर्जुन कोण आहे? अर्जुन या गायीचं वासरू आहे. आणि जे दूध आहे, दूध म्हणजे काय? गीतामृत आहे. आणि जे कोणी हे दुधाचं पान करतात म्हणजे गीता अमृताचं पान करतात ते कोण आहे? ते कृष्णाचे भक्त आहेत किंवा जे ज्यांची बुद्धी आस्तिक आहे किंवा जे भाग्यवान आहेत असे जे भक्त आहेत, उत्तम आस्तिक बुद्धीचे भाग्यवान भक्त या गीतामृताचे पान करतात. आता परत एकदा तुमचं स्वागत आहे. हा आजचा अध्याय खूपच छोटा आहे, 10 मिनिटात संपेल. अर्जुन विषाद योग. तर विषाद म्हणजे काय? की अर्जुन खूप दुःख सागरात बुडालेला होता. इतक्या दुःखात होता की हे समोर माझे आजोबा आहेत, माझे स्वजन आहेत, माझे गुरु आहेत, यांना मी कसं मारू कृष्णा, असं म्हणून तो दुःखाच्या सागरात बुडाला होता. जणू दुःखाबरोबर तो एकरूप झाला होता. म्हणून याला म्हणतात विषाद
योग. आणि तुम्ही आत्ताच्या युगामध्ये असं म्हणू शकाल की हे डिप्रेशन आहे. आणि अर्जुनाला युद्ध करायचं नव्हतं, त्याचे हात पाय थंड झाले होते, गांडीव धनुष्य सुद्धा त्याच्या हातातून घसरून खाली पडला आणि डोळ्यामध्ये त्याच्या पाणी होतं. तर आता तुम्हाला इकडे 3 चेहरे दिसतात. मला हात वर करून सांगाल का की हा कोण आहे? मी तुम्हाला अनम्यूट करते. कृष्ण प्रभूजी, हा कोण आहे? हे कोण आहेत? तुम्हाला अनम्यूट करायला येत आहे ना? हा करा आता. महाराज धृतराष्ट्र. बरोबर. आता पुढे प्रसाद राजे प्रभूजी, हे इकडे, हे कोण आहे? तिकडे ही मधली स्लाइड आहे ती. अर्जुन. बरोबर आहे आहे. ते. आणि अविनाश प्रभूजी, हे इकडे कोण? ही कोण आहे? संजय आहेत ते. संजय. बरं. आणि कोणाला सांगायचंय पुढे? गणेश प्रभूजी कोण आहे? जयानंद, हा तुम्हाला आता म्यूट करायला येतंय, बोला, अनम्यूट करा. दुर्योधन आहेत बहुतेक. बरोबर, दुर्योधन. परफेक्ट सांगितलं तुम्ही. आता तुम्ही मला कोणी हात वरच करा तुम्ही. मला विचारायचंय तुम्हाला की पुढे कोण आहे? रमेश प्रभूजी, की तुम्हाला धृतराष्ट्राच्या चेहऱ्यावरून काय वाटतं? काय सांगू शकाल तुम्ही? सांगा. अनम्यूट करायला येतंय ना तुम्हाला? हा, अनम्यूट करा आता. बोला रमेश प्रभूजी. बरं, देवेंद्र प्रभूजी. धृतराष्ट्र आंधळा आहे. पण त्याच्या चेहऱ्यावरून काय सांगायला येतं तुम्हाला? चिंता. मंगेश प्रभूजी बोला. धृतराष्ट्र आंधळा आहे. पण त्याच्या चेहऱ्यावरून काय दिसतं? तो आनंदात आहे की चिंताग्रस्त आहे? काय वाटतं तुम्हाला? संतोष प्रभूजी. तो चिंताग्रस्त आहे. हा, बरं, ठीक आहे. तो या चिंतेत आहे की कुरुक्षेत्रावर काय चाललंय याच्या चिंतेत आहे. हा, चालेल. हात वरच ठेवा, मग इतरांना मी विचारणार आहे. कुमुद माताजी, श्लोक वाचायचा आहे. हरे कृष्णा. येस, धन्यवाद माताजी. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामका पांडवाश्चैव किम अकुर्वत संजय. हरे कृष्णा माताजी. तर आता हा जो पहिला श्लोक आहे, तुम्ही सर्वांनी बरोबर सांगितलं की धृतराष्ट्राच्या चेहऱ्यावर चिंता आहे आणि घाबरलेला सुद्धा आहे तो थोडा. आता इकडे प्रत्येक शब्द महत्वाचा आहे. धर्मक्षेत्र, कुरुक्षेत्र. कुरुक्षेत्र या क्षेत्रावर युद्ध झालं. या कुरुक्षेत्राला धर्मक्षेत्रही म्हटलं होतं. का म्हटलं होतं? कारण या कुरुक्षेत्रावर लाखो वर्ष अनेक योग्यांनी तपस्या केली होती. कुरुक्षेत्रावर अनेक दान धर्म झाला होता आणि साधू संतांनी त्या भूमीवर जप सुद्धा केला होता. तर अशामुळे अशा या पुण्य
कर्मांमुळे हे जे क्षेत्र होतं हे पावन होतं आणि म्हणून त्याला धर्मक्षेत्र असंही म्हणत होते. आता धर्मक्षेत्रावर धृतराष्ट्राला असं वाटलं की या क्षेत्रावर युद्ध जर झालं तर याचा पॉझिटिव्ह इन्फ्लुएन्स या पांडवांवर होईल का, कारण हे जे सगळे पांडव होते हे धार्मिक होते, धर्माच्या बाजूने होते आणि माझ्या पुत्रांवर या धर्मक्षेत्राचा नेगेटिव्ह इन्फ्लुएन्स होईल का. मी सर्वांना म्यूट करते परत. हॅलो, असं आहे. तर या क्षेत्राचा कुरुक्षेत्राचा जो झाला आहे. एक मिनिट माताजी, मी सर्वांना म्यूट करते, तुम्ही अनम्यूट करून घ्या. माताजी तुम्ही अनम्यूट करा. हा, तर हे जे धर्मक्षेत्र होतं हे पावन असल्यामुळे धृतराष्ट्राला असं वाटलं की कदाचित याचा पॉझिटिव्ह इन्फ्लुएन्स पांडवांवर होईल आणि त्याच्यामुळे असं होईल की ते युद्ध जिंकतील आणि मग माझ्या मुलांचं काय होईल, असं एक वाटलं. आणि दुसरं असं वाटलं की कदाचित हे धर्मक्षेत्र असल्यामुळे पांडव धार्मिक असल्यामुळे ते कदाचित युद्धच करणार नाही आणि युद्ध न करता माझ्या मुलांना सगळं राज्य मिळेल. तर असे विचार त्याच्या मनामध्ये येत होते. म्हणून तो जो चेहरा आहे त्याच्यामध्ये चिंता पण आहे आणि भीती पण आहे. आता इकडे दुसरा शब्द मामका पांडवाश्चैव, दोघेही जे होते कौरव आणि पांडव हे दोघेही कुरुवंशी होते, पण तो स्वतःच्या पुत्रांनाच कुरु म्हणायचा आणि पांडवांना तो पांडुपुत्र म्हणायचा. तर त्यांनी या दोन्ही राजपुत्रांमध्ये विभागणी केली होती, माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र. तर आता आपण हे याचा अर्थ जरा डिटेलमध्ये बघूया. बघा, जेव्हा आपण चांगला शुभ दिवस असतो आणि वास्तुशांती करतो, पहिल्यांदा जेव्हा घरी जातो तेव्हा दूध उकळून ते ओतू जाऊ देतो. ते जे तो आपण म्हणतो की ते तो शुभ दिन आहे, हे शुभ कार्य झालं जे आपण करतोय ते. पण समजा जर आपण या दुधामध्ये लिंबू पिळला तर ते दुधाचे 2 भाग होतात, एक पाणी आणि एक पनीर. अगदी त्याप्रमाणे या धृतराष्ट्रांनी राजपुत्रांमध्ये विभागणी केली, हे कुरुवंशी आहेत, हे पांडुपुत्र आहे. आणि मग त्या पनीरचे रसगुल्ले केले आणि मी तुम्हाला विचारलं, मी तुम्हाला रसगुल्ले दिले, त्या रसगुल्ल्यांचं तुम्ही काय केलं हे जर मी तुम्हाला विचारलं तर तुम्ही म्हणाल की हो आम्ही ते रसगुल्ले खाल्ले. ते काय असेच ठेवणार का रसगुल्ले? तर अगदी त्याचप्रमाणे धृतराष्ट्राचा प्रश्न होता, किमा अकुर्वत संजय, ते हे जे माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र युद्धभूमीवर काय करतायत संजय, ते युद्धच करणार. पण तरी त्या धृतराष्ट्रांना असं वाटत होतं कदाचित युद्ध होणार नाही. आता इकडे तुम्हाला या स्लाइड मध्ये हे जे आहेत हे कोण आहेत सांगू शकता का मला? माताजी मी येते थोड्या वेळामध्ये. माताजी बरं, तुम्हाला अनम्यूट करता येतंय. दर्शना माताजी बोला. तुम्हाला अनम्यूट करायला येतंय. बरं, अनिल कुलकर्णी प्रभूजी बोला. दुर्योधन आणि शकुनी मामा. बरं, आणि कोणाला सांगायचंय? हरिओम. हा बोला. माझा आवाज येतो का? हो हो येतोय ना. हे कोण आहेत? हा, अनिल कुलकर्णी बोलतोय मी. हा,
हे गुरु द्रोणाचार्य आहेत. बरोबर बरोबर. तर हे दुर्योधन आणि हे द्रोणाचार्य द्रोणाचार्य. आणि इकडे दुर्योधन त्यांच्या गुरुना काय सांगतोय, हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचिलेली ही विशाल पांडव सेना पहा. म्हणजे इकडे काय का गोपाल हे साहेब नाईटला मी सर्वांना म्यूट करते. हा सध्या मी गाडी चला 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 जरा प्रत्येकाने म्यूट व्हा. तर आता इकडे दुर्योधन त्याच्या गुरूंकडे कसा बोलतोय, तो सांगतोय की बघा तुमचा जो बुद्धिमान शिष्य आहे द्रुपद पुत्र दृष्टद्युम्न याने किती सुंदर रचना केलेली आहे बघा पांडव सेनेची. आणि म्हणजे तो चिडून सांगतोय की तुमचा जो शिष्य आहे ही तुम्ही दिलेली विद्या आता तुमच्या उलटच तो वापरणार आहे का, असं हा बोलतोय दुर्योधन. तो घाबरलेला आहे आणि रागाने तो दुर्योधनाकडे बोलतोय. तेच अर्जुन युद्ध आरंभी त्यांनी काय केलं, त्यांनी 5 बाण पहिल्यांदा त्यांच्या गुरु द्रोणाचार्यांच्या चरणाजवळ मारले. जणू काय तो नतमस्तक झाला, त्यांनी आशीर्वाद घेतले आपल्या गुरूंचे आणि मगच युद्ध चालू केलं. तर अशा तऱ्हेने हा दुर्योधन रागाने आपल्या गुरूंकडे बोलतोय. बरं, आता मी म्हणते कुमुद माताजी नाहीये. सघोषोधार्त राष्ट्राणां हृदयानि व्यदारयत् नभश्च पृथिवीं चैव तुमुलोऽभ्यनुदादयन्. हा विविध प्रकारचा शंखनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वी तल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्र पुत्रांची हृदये विदीर्ण झाली. म्हणजे काय झालं, जेव्हा शंखनाद केला तेव्हा कौरव सेना ही सगळी घाबरून गेली. का घाबरून गेली, कारण आता समजा जर बरीच लोक रस्त्यावर चालली आहेत आणि पोलिसांच्या गाडीचा सायरन ऐकू आला तर इतर जी सर्व लोक ज्यांनी काही चोरी केली नाही ते काही घाबरणार नाही, पण त्याच गर्दीमध्ये एक चोर असेल, तो चोर मात्र घाबरेल आणि लगेच ती जागा सोडून दुसऱ्या कुठेतरी तो जाईल. अगदी त्याचप्रमाणे शंखनाद झाल्यावर जे धर्माच्या बाजूला नव्हते ते सर्वजण खूप घाबरले. आणि लॅपटॉपले जरा हे क्रॅश पडले क्रॅश शुभम शुभम अनम्यूट व्हा. शुभम अरे मला काय म्हणतात कोण, एक मिनिट. तर ज्याप्रमाणे एखादे खूप लोक चालली असतील, पोलिसांचा सायरन ऐकू आला, इतर लोकांवर काही परिणाम होणार नाही, परंतु जो चोर आहे तो मात्र अत्यंत घाबरून जाईल आणि ती जागा सोडून जाईल. अगदी त्याचप्रमाणे हे घाबरले म्हणजे त्यांनी इकडे डिस्क्रिप्शन दिलंय, त्यांची हृदये विदीर्ण झाली. म्हणजे काय झालं की ते खूप घाबरून गेले. आणि तुम्हाला माहितीये की जेव्हा आपण घाबरून जातो, म्हणजे असं इंग्लिशमध्ये म्हणतात
बॅटल लॉस्ट इन द माइंड कॅन नेव्हर बी वन ऑन द फील्ड. म्हणजे तुम्ही मनातच घाबरून जर गेला तर तुम्ही युद्ध काय करणार, निश्चितच तुमची हार निश्चितच आहे. तर अगदी त्याप्रमाणे या शंखनादाचा परिणाम झाला. आता आपण प्रथम बघूया की काही कारण होती ज्यामुळे पांडवांचा विजय निश्चित होता. ती कारणे कोणती, की एक म्हणजे हे युद्ध जे झालं ते धर्मक्षेत्रावर झालं. अर्जुनाचा रथ जो होता तो अग्निदेवाने त्याला दिला होता. हा जो दिव्य रथ आहे हा जणू काही एक विजयी रथच होता. त्याच्या रथावर हनुमान विराजमान होते, म्हणून इकडे म्हटलेलं आहे कपिध्वज. कपी म्हणजे संस्कृतमध्ये माकड. शंखनादाचं मी तुम्हाला आता सांगितलं. गांडीव धनुष्य होता, तोही असा धनुष्य होता ज्याने त्याचा नेम कधीच चुकणार नव्हता. त्यक्त जीविता. दुर्योधनाने या पांडव सेनेची रचना बघून तो भयभीत झाला आणि तो द्रोणाचार्यांकडे बोलला, बघा तुमचा बुद्धिमान शिष्य जो आहे त्यांनी किती कौशल्याने पांडव सेनेची रचना केलेली आहे, पण तरीही आपल्या सेनेमध्ये सगळी जण अशी आहेत जी माझ्यासाठी प्राण द्यायला तयार आहे. म्हणजे तो असं नाही त्यांनी म्हटलं की आम्ही हे युद्ध जिंकणार किंवा आम्ही त्या शत्रू सेनेचे प्राण घेणार, असं नाही. माझ्यासाठी सर्वजण प्राण द्यायला तयार आहे. म्हणजे हे एक अपशकुनी त्याचं बोलणं झालं. मग ज्या दिवशी हे युद्ध झालं ती मोक्षदा एकादशी होती. त्या दिवशी हा जो एकादशीचा दिवस आहे तो शुभ मानला गेला. आणि जिकडे जिकडे कृष्ण असतो तिकडे तिकडे लक्ष्मी असते, जी लक्ष्मी यश भाग्य प्रदान करते. ती लक्ष्मी नेहमी कृष्णाबरोबर असते. आणि कृष्ण स्वतः जिकडे असतो इकडे कृष्णाला नाव दिलेले ऋषिकेश. तर जिकडे जिकडे ऋषिकेश असतो तिकडे तिकडे विजय होतो. म्हणून ही 9 चिन्हे आहेत ज्यांनी आपल्याला समजतं की हे पांडव युद्ध जिंकणार आहे. आता बघा अर्जुनाच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. या सगळ्या स्लाइड शिला प्रभुपादांच्या शिष्यांनी तयार केलेल्या आहेत बरं का. आणि हे सगळं भगवद्गीतेमध्ये आहे. आता 2रा अध्याय आहे, तर त्या 2ऱ्या अध्यायामध्ये अर्जुनाचं वर्णन करतानाच सांगितलेलं आहे अश्रू पूर्णा कुलेक्षण, म्हणजे अश्रूनी पूर्ण भरलेले नेत्र. तर त्याच्या आधारावरच हे सगळे या स्लाइड्स आहेत. तर अर्जुन म्हणाला मी युद्ध करू शकणार नाही. मग त्यांनी कारणं सांगितली. कुठली कारणं सांगितली त्यांनी, की हे जे सगळे ही कौरव सेना आहे ना, हे सगळे माझे स्वजन आहेत. माझे आजोबा, गुरु, बंधू, नातेवाईक आहेत. त्यांच्या प्रती मला करुणा आहे, म्हणून हे मी युद्ध करणार नाही. हे सर्व लोक माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, माझे मित्र आहेत. नाही, मी हे युद्ध करणार नाही. मग अर्जुनाने सांगितलं की यात काही युद्ध करण्यात काय आनंद आहे. मी जर युद्ध जिंकलो तर मला तरी सुद्धा आनंद मिळणारच नाहीये. आणि आपल्या मनामध्ये आनंद म्हणजे काय असतो, सेलिब्रेशन. समजा जर तुम्हाला अवॉर्ड मिळालं किंवा तुम्हाला इवन शाळेमध्ये बघा जेव्हा मुलांना बक्षीस मिळतं तेव्हा ते लगेच आपल्या मित्रांना ट्रीट देतात कॅन्टीन मध्ये. किंवा आपल्याला सुद्धा जर प्रमोशन मिळाली तर आपले कलिग्स काय म्हणतात, चला आपण सेलिब्रेट करूया. त्याच्यामुळे अर्जुनाच्या मनात काय होतं की जरी मी जिंकलो तरी कोणाबरोबर सेलिब्रेट करू, मी कोणच माझे नातेवाईक असणार नाही, यात माझे गुरु या जगात नसणार. मग मी माझं हे सगळं कोणाला दाखवू, यात काय आनंद आहे. मी काय हे युद्ध करणार नाही. मग अर्जुन म्हणाला या सर्वांना मारणं, जे माझे गुरु समान आहेत, जे गुरु स्वतः आहेत, माझे आजोबा आहेत, या सर्वांना मारणं म्हणजे मोठं पाप आहे. कृष्णा, मी काय हे युद्ध करणार नाही.
मग कौटुंबिक परंपरा, जर मी या सर्वांना मारलं तर कुटुंबामधल्या ज्या रूढी आहेत, चालीरीती आहेत, ते लहान मुलांना कोण शिकवणार, त्यांच्यावर संस्कार कोण करणार? आणि त्याचप्रमाणे जर सगळे कर्ते पुरुष जे आहेत ते जर गेले तर अर्जुना तर कृष्णा तर मग बायकांचा सांभाळ कोण करणार? या बायकांचा फायदा इतर पुरुष घेऊ शकतील, या बायका दूषित होतील आणि त्यांच्यामुळे अवांछित लोकसंख्या वाढेल. कृष्णा, मी हे युद्ध करणार नाही. आणि मग या 4 कारणांमुळे काय चूक काय बरोबर हे मी सांगू शकत नाही. मी असमंजस आहे, मी युद्ध करणार नाही, असं पूर्ण तऱ्हेने अर्जुनाने आपली कारणं सांगितली आणि कृष्णाला सांगितलं मी युद्ध करणार नाही. बघा, ही कारणं ऐकून किती खरं वाटतं, अर्जुनाचं आपल्याला एकदम पटतं ना, की तो काय सांगतोय ते अगदी बरोबर आहे. आता आपल्याला सुद्धा कृष्णाकडे जायचंय, पण आपल्या मनामध्ये सुद्धा काही कारण आहेत. या कारणांबरोबर तुम्ही रिलेट करू शकता का? आपण असं म्हणतो का की जप करायचा म्हणजे काही आनंद नाही, एकसारखा जप करायचा, त्याच्याबरोबर रिस्ट्रिक्शन्स पण असतात की हॉटेलमध्ये खायचं नाही किंवा तुमचा इतका जप झाला पाहिजे, रोज माळ घेऊन बसायची, यात काय आनंद आहे? मला काही नाही करायचं हे सगळं. किंवा आपल्याला असं होतं का की बरं ठीक आहे, मी जप करत बसते, पण माझा जो परिवार आहे, माझी मुलं, माझा नवरा, माझे सासू सासरे, आई वडील, यांना मी निग्लेक्ट करते, म्हणजे हे किती पापच झालं ना. मी एकसारखा जॉब करत बसले, इकडे इतक्या माळा सांगितलेल्या, हे माळा करेपर्यंत आम्हाला 2.5-3 तास लागतात, इतरांचं कोण बघणार, असं आपण म्हणू शकतो. किंवा आपण म्हणू शकतो की नाही, आमच्या कुटुंबामध्ये कृष्णाचा जप करायची परंपराच नाहीये. आम्ही काय करतो, आम्ही गणपतीचं करतो, आम्ही दुर्गेचं करतो, आम्ही शंकराचं करतो, ही परंपरा नाहीये. आता आम्ही काय हा जप करू शकणार नाही. आणि या अशा अनेक कारणामुळे आपल्याला समजतं का की नक्की कुठल्या देवाचा जप करायचा आणि का करायचा आहे. आपण काय म्हणतो, कोणी सांगतं की तुम्ही अमक्या गुरूंचा जप करा, तुम्ही अमक्या स्वामींचा जप करा, मग तुम्ही दुर्गेचा करा, गणपतीचा करा, आणि असं आपल्या मनामध्ये सुद्धा गोंधळ उडून जातो की नक्की काय करायचं. तर आता पुढच्या अध्यायात ही जी सगळी कारणं अर्जुनाने सांगितले, त्या कारणांवर कृष्णाने बरोबर उत्तर दिले, प्रत्येक कारणाला एक उत्तर दिलेलं आहे. तर ते उद्या आपण बघून घेऊया की त्यांनी काय काय उत्तरं दिली आहे. एक जे कौटुंबिक परंपरा आहे त्याचं उत्तर 3ऱ्या अध्यायात दिलेलं आहे. तर आजचा आपला अध्याय संपला. तर आज काय आपण शिकलो की प्रथम धृतराष्ट्राने चौकशी केली, किम अकुर्वत संजय, की माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र काय करताय. मग दुर्योधनाने त्याची भीती द्रोणाचार्यांपुढे व्यक्त केली. आणि मग शंखनाद, त्यांनी काय झालं मी तुम्हाला सांगितलं, सगळ्या कौरवांची हृदये विदीर्ण झाली. आणि मग अर्जुनाने कृष्णाला सांगितलं की तू रथ मध्ये घेऊन जा दोन्ही सेनांच्या, आणि मला सेनेचे निरीक्षण करायचंय. आणि समोर विशाल कौरव सेना बघून त्याचा गांडीव हातातून गळून पडला, डोळ्यात पाणी आलं, आणि तो म्हणाला की मी हे युद्ध करणार नाही. आणि मग युद्ध न करण्याची अर्जुनाने मन मोकळेपणे कृष्णाला कारण सांगितली की हे मी युद्ध करणार नाही. आता या अध्यायापासून बघा, हे अर्जुन कोण होता, भक्तश्रेष्ठ होता, कृष्णाचा सखा होता, तरी कुठेही
कृष्णाने अर्जुनाला सांगितलेलं नाही की तू माझा आत्ते भाऊ आहेस, तू माझा सखा पण आहेस, मग तू एक काम कर, तू बस, मी तुझ्यासाठी युद्ध करतो. कुठेही इकडे कृष्णाने सांगितलं नाही. त्याच्यामुळे आपण पण काय घ्यायचंय बघा, जेव्हा एकदम हवा थंड होते, खूप थंड होते, तेव्हा आपण रोज बसून हवेला दोष देतो का की थंडच आहे? नाही. आपण काय करतो, आपण गरम कपडे घालतो, एखादी शाल घेतो, स्वेटर घालतो. तर जेव्हा कुठलीही परिस्थिती प्रतिकूल असेल तेव्हा त्या परिस्थितीला दोष न देता आपण काय केलं पाहिजे, आपण सक्षम झालं पाहिजे, आपण खूप स्ट्रॉंग झालं पाहिजे, आपल्यामध्ये बल आलं पाहिजे की आलेली जी परिस्थिती आहे त्याला तोंड देणे. हे आपण केव्हा करू शकतो, जेव्हा आपल्याला ज्ञान मिळतं तेव्हा, जेव्हा आपण जेव्हा समजू शकतो की कृष्ण कोण आहे, आपण कृष्णाचे कोण आहोत, कृष्ण आपला सुहृद आहे, तो आपला हितचिंतक आहे. जेव्हा आपण असं समजतो आणि जेव्हा आपण ज्ञान मिळवतो तेव्हाच आपण या कुठल्याही परिस्थितीला आपण सामोरे जाऊ शकतो. आता कृष्ण आहे तो अर्जुनाच्या मनाचं रूपांतर करणार आहे, तो सांगणार नाहीये. कुठलाही गुरु जो असेल तो मनाचं रूपांतर करतो, तो सांगत नाही तुला अमकी गोष्ट पाहिजे चल हे घे, किंवा अर्जुनाला कृष्ण कुठेही सांगत नाही तू बसून राहा ना, तू माझा खूप चांगला सखा आहेस, खूप चांगला भक्त आहेस, आता तू बस आणि मी तुझ्यासाठी युद्ध करतो. हे कुठेही कृष्णाने सांगितलेलं नाहीये. तर हे आता पुढच्या अध्यायात आपण शिकणार आहोत की आपण सुद्धा कुठल्याही परिस्थितीला सामोरे कसे जाऊ शकतो. जे ज्ञान कृष्णाने दिलेलं आहे ते अर्जुनासाठी आहे, पण ते जास्त आपल्यासाठी आहे. आता आजचा आपला अध्याय झालेला आहे, तर तुम्हाला काही प्रश्न आहेत का? तर तुम्ही हात वर करा, मी तुम्हाला अनम्यूट करते. हा बोला अविनाश प्रभुजी. तुम्हाला अनम्यूट करायला येतंय? बरं, त्याच्यानंतर रेलमी, तुम्हाला अनम्यूट करायला येत नाही का? मी अनम्यूट केलेलं आहे, तुम्हाला हे पण पाठवते.